जुन्नरमध्ये मुसळधार पाऊस झालाय आणि जुन्नर तालुक्यातील चिलेवाडी धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे। चिलेवाडी धरणामधून मांडवी नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू करण्यात आलाय आणि या मांडवी नदीच्या काठावर राहणाऱ्या लोकांनी मात्र आता खबरदारी घ्यावी अशा सूचना प्रशासनाकडून दिल्या गेलेल्या आहेत। आपण सध्या ही दृश्य बघतोय, मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळे ठिकठिकाणी विसर्ग सुद्धा सुरू करण्यात आलेला आहे। पुण्यातल्या जुन्नरमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे आणि चिलेवाडी धरण जे आहे ते ओव्हरफ्लो झालंय। ही दृश्य आपण सध्या बघतोय। मांडवी नदीपात्रामध्ये आता या धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलाय। तर रायगड जिल्ह्यात सुद्धा मध्यरात्रीपासूनच जोरात पाऊस कोसळतोय। रायगडच्या रोह्यामध्ये अनेक सखल भागात पाणी साचलंय, तर रायगडमधली कुंडलिका नदी ही इशारा पातळी बाहेर आहे। कुंडलिका नदी काठच्या गावांना आता सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून दिल्या गेल्यात। रोह्यातले ही दृश्य आपण बघतोय। साधारणपणे सकाळी 7-7:30 दरम्यानची ही दृश्य आहेत। मध्यरात्रीपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे। ठिकठिकाणी पाणी साचलंय, रस्त्यावर पाणी साचलेलं आहे, त्याच्यातूनच हे नागरिक वाट काढताना आपण बघतोय। अनेक घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय। नदीच्या रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे। अशातच आज सकाळी 4 वाजल्यापासून कुंडलिका नदी इथून दुसरीकडे वाहत होती, परंतु नंतर जो वरती पाऊस पडलेला आहे विरार, कोलाड किंवा या ठिकाणी हा सर्व पाणी आता कुंडलिका नदी आला असता सदरची कुंडलिका नदी ही दुसरी भरून वाहून त्याच्यानंतर रोहा शहरामध्ये पाणी पडलेलं आहे। आपण पाहू शकता माझ्यामध्ये कशा पद्धतीने पाणी आलेलं आहे। या ठिकाणी कशा पद्धतीने नागरिक उभे आहेत आणि सगळ्या जनजीवन हा विस्कळीत झालेला आहे। एकंदरीत पाहिलं या ठिकाणची जे काही जनजीवन सकाळची 7ची कामं जायची घाई, त्याचबरोबर लोकांची शाळा अशा सगळं असताना या ठिकाणी पाण्याचं अलॉट घेतलेलं, त्यामुळे पूर्ण मार्केटमध्ये पाणी गेलं तर आपल्याला पाहायचं। आपण माझ्या मागे कशा पद्धतीने पाणी आलेलं आहे ते पाहतात। या ठिकाणी सर्व नागरिक पाहत आहेत की पाणीची पातळी आहे ती वाढताना दिसत आहे। पुणे सागर रायगड रोहा। तर आपण ही दृश्य बघतोय रायगडमधली कुंडलिका नदी सुद्धा आता इशारा पातळीच्या बाहेर आहे आणि ठिकठिकाणी सखल भागात विशेषतः रोह्यामध्ये पाणी साचलेलं आहे। बाजारपेठ असेल किंवा मग मुख्य सगळे रस्ते असतील शहरातले, तिथे पाणी साचले।